2000 रुपयांच्या पोरण्या नोटींनी भरिल्लो कंटेनर चोरला घाटांतल्यान गायब जावपाचो धक्कोदायक प्रकार उक्ताडार आयला। नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी तालुक्यातल्या संदीप पाटीलान हे विशीं पुलिशेंत कागाळ केल्या। मेळिल्ले म्हायती प्रमाण पयशांनी भरिल्लो हो कंटेनर चोरला घाटांतल्यान गायब जाला खंय। ह्या प्रकरणाचो तपास करूंक आतां खासा SIT स्थापन। रोटी पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी फिर्यादी संदीप पाटील याच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल केला आहे। गुन्ह्याची हकीकत अशी आहे की संदीप पाटील याच्यावर कंटेनर लुटल्याचा आरोप लावतो। पैशाने भरलेल्या नोटांचा कंटेनर लुटण्याचा आरोप लावून काही लोकांनी त्याला धमक्या दिल्या आणि हे आमचे पैसे आम्हाला परत दे या संदर्भाने त्याला मारहाण केली, त्याला धमकी दिली आणि त्याचं अपहरण केलं। या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे। त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने आतापर्यंत आम्ही 5 आरोपी अटक केलेले आहेत। 5वा आरोपी विराट गांधी हा आज रोजी आम्ही अटक केला आहे। त्याचा 28 तारखेपर्यंत आम्हाला पोलीस कोठडी मिळालेली आहे। संपूर्ण घटनेचा तपास सुरू आहे। तपासासाठी एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम तयार केलेली आहे। त्या स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीममध्ये मला हेड केलेला आहे आणि सध्या तपास सुरू आहे। संपूर्ण घटनेचा आम्ही सखोल चौकशी करतो आहे आणि येत्या काही दिवसात संपूर्ण प्रकरणाचा आम्ही तपास करून सर्व आपल्याला डिटेल माहिती कळवू। 400 कोटी रुपया गायब जावपाच्या प्रकरणात 2 जणांनी आपले अपहरण करून बरोच मार घातलो म्हणून संदीप पाटील सांगता। ऐकात ताचे म्हणणे। बळजबरी त्यांच्या फॉर्च्युनरमध्ये बसवले व नाशिक दिशेने घेऊन जात असताना त्या गाडीमध्ये असणारे संबंधित विशाल नायडू, सुनील धुमाळ हे मला काही प्रश्न विचारत असताना की तूच भाऊ पाटील आहे का, तूच आमचे शेडचे कंटेनर लुटले आहे, आमच्या शेटनी तुझा व्हॉट्सअपला फोटो पाठवला आहे, ते आरोपी तुझ्याच नावाने फोन करताय, तुझ्याच नावाने 100 कोटीची मागणी करताय, असे विचारत मला त्यांनी मारहाण करणं चालू केलं। दुसरे वटेन ह्या प्रकरणात गोंयाकडेन कसलेंच कनेक्शन ना, तशेंच अशे तरेचो कसलोच कंटेनर चोरला घाटांतल्यान सकयल येवंक ना आनी गोंयच्यान घाटार वचूंक ना म्हूण सुत्रां कडल्यान कळटा। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।